हा अद्रक आहे, 1 किलो अद्रक आणलेला आणि त्याची साल काढून आहे ना स्वच्छ धुवून किसून आहे ना किसणीवर किसून हे उन्हामध्ये सुकायला ठेवलेला. म्हणजे आता एका ताटामध्ये आहे, पण हे मी सुकवायला ठेवताना आहे ना 2 ताटामध्ये ठेवला. आणि उन्हामध्ये सुकून झाला ना की रात्री आपण पंख्याखाली ठेवायला विसरू नका, कारण का माहिती आहे पंख्याच्या हवेने पण ते तेवढं म्हणजे सुकतं आणि खराब होत नाही. आता याची मी पावडर करून दाखवते. तुम्ही आठवणी लक्षात ठेवा की उन्हामधून सुकून आणलं ना की पंख्याखाली ठेवायचं, नाही पंख्याखाली नाही ठेवलात ना तर ते खराब होणार. आणि हे अद्रक कसं पातळ किसल्यामुळे आहे ना त्याला 3 दिवसातच तो चांगला सुकला. हे सुकवलेला अद्रक आहे ना ह्याची आता पावडर बनवून घेतली आहे मिक्सरला लावून. आता तुम्हाला मी काढून दाखवते. यात अद्रकची पावडर आहे. ही अद्रकची पावडर आहे ना आपण जेवणामध्येच नाही, आपण सकाळी चहा बनवतो ना तर चहामध्ये सुद्धा अशी एवढी आपण अशी अर्धा पाव चमचा आपण चहामध्ये सुद्धा टाकू शकता. रोज रोज असे अद्रक चहामध्ये टाकायचं आणि मस्त तिखट तिखट झणझणी चहा प्यायची. आणि आपण जेवणामध्ये वापरतो ती वेगळीच. आणि जेवणामध्ये वापरायचं पण भाजीमध्ये टाकायचं असलं ना तरी अशी पाव चमचा घ्यायचं, अर्धा चमचा असा नाही घ्यायचा, असा अर्धा चमचा नाही घ्यायचा. कारण ही आहे ना 1 किलो अद्रकची पावडर आहे. अशी तुम्ही पण बनवा. आणि फक्त बनवताना एक काळजी घ्यायची, उन्हामधून आणलं ना की घरामध्ये पंख्याखाली ठेवायला विसरू नका, कारण आहे ना ती खराब होते. ही अद्रकची पावडर मस्त रेडी छान झालेली आहे. हवा बंद म्हणजे एकदम डबा पॅक करून त्याच्यामध्ये भरून ठेवायची आणि डबा बंद करून ठेवायचा. हे 1 किलो कांदे घेतले होते आणि ते बारीक चिरून आहे ना असे एकदम बारीक चिरायचे. आता कसे मी बारीक चिरलेत बघा, असे बारीक चिरायचे आणि उन्हामध्ये आहे ना असे सारखे करून सुकवायला ठेवायचे. आता हे 1 किलो कांदे मी 2 ताटामध्ये सुकायला ठेवले होते. आता सुकल्यावर आहे ना मी शेवटला एका उन्हामध्ये ठेवले ते आता एका ताटामध्ये मी हे सर्व कांदे सुकवलेले आहेत. आता मी तुम्हाला आहे ना 1 किलो कांदे ते 11 कांदे होते. आता तुम्हाला हिसाब करून दाखवते म्हणजे हा तुम्हाला तो वापरायचा कसा. आता ह्याच्यातून आपल्याला एका भाजीला 1 कांदा कापायचा आहे, तर तुम्ही आता किती घ्याल असं मी तुम्हाला आता दाखवणार आहे. म्हणजे या कांद्याचे आहे ना 1 किलो कांद्याचे 11 वाटे तुम्हाला करून दाखवते. म्हणजे तुम्ही समजा तुम्हाला 1 कांदा वापरायचा आहे तर तो 1 कांदा म्हणजे आता सुकलेला कांदा किती घ्यायचा, कारण सुकून आहे ना कमी झालाय ना म्हणून. आणि आपल्याला 2 कांदे घ्यायचे आहेत भाजीसाठी, तर ते 2 कांदे किती घ्यायचे असे मी वाटे जवळ जवळ लावते. हे किती झाले 3, 3, 6, 7, 8 वाटे झाले. 9, 10, 11. आता हे 11 वाटे झाले. म्हणजे 1 कांदा सुकून आहे ना हा एवढा झालाय, 1 कांदा सुकून. आता तुम्हाला आहे ना पालकच्या भाजीमध्ये 1 कांदा घालायचा आहे, तर हा एवढा असा घ्यायचा कांदा, असा एवढा घ्यायचा कांदा. आणि समजा तुम्हाला आता आहे ना जास्त भाजी असेल, तुम्हाला 2 कांद्याची गरज आहे, तर हे 2 वाटे आहे ना असे एकत्र घ्यायचे. म्हणजे अंदाज ठेवायचा तुम्ही. म्हणजे आणि तुम्ही वाटीने मापून ठेवलात ना तरी पण चालेल. छोटी वाटी घेऊन हा कांद्याचा एक भाग वाटीतून मापून घ्यायचा. तर पाहिजे तर तुम्हाला आहे ना मी दाखवते एक छोटी वाटी घेऊन. आता हा तुम्हाला कांदा आहे ना असाच ठेवायचा असेल ना तर काय करायचं, गॅस पेटवायचा, त्याच्यावर थोडासा मोठासा टोप ठेवायचा जर्मरचा वगैरे, कढई वगैरे. त्याच्यामध्ये आहे ना बिना तेलाने असा सुक्काच आहे ना जरा गरम करायचा फक्त. म्हणजे तो कांदा आहे ना चुरचुरीत होतो. आणि असाच कांदा तुम्ही बरणीत भरून ठेवलात तरी पण चालेल. आता मी तुम्हाला आहे ना ह्याची पेस्ट बनवून दाखवते. आता कांद्याची बारीक पेस्ट बनवून दाखवते. ही कांद्याची पावडर करून आणली आहे मिक्सरला लावून. एकदम मस्त छान झाली आहे. ही मस्त पावडर छान झाली आहे. आणि आपण पावडर करताना आहे ना गरम गरमच करायची. एकदम कुरकुरीत कांदा होतो ना उन्हातून, तेव्हाच आपण त्याची पावडर करायची.
आणि एक महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं म्हणजे काय, कांदा आपण उन्हात सुकवला ना की ती आपली जिम्मेदारी संपली नाही. रात्री काढल्यावर आहे ना, उन्हातून आतमध्ये घरामध्ये आणल्यावर आपल्याला पंख्याखाली ठेवायचा असतो, म्हणजे पंख्याची हवा पण त्याला लागली पाहिजे. आता हे आपल्याला पावडर आहे ना जेव्हा वापरायची असेल ना, तेव्हा आपण आहे ना एक कांद्याचं घ्यायचं आहे ना, एक कांद्याची पावडर. तर आपण आहे ना काय करायचं, 1.5 चमचा पावडर घ्यायची. ही आपली सुकून कांद्याची पावडर तयार झालेली आहे. आणि आपण एक कांदा म्हटला ना तर एक कांदा 1 चमचा आणि अशी थोडी पावडर घ्यायची, म्हणजे आपल्याला एक कांदा वापरायला झाला. ते आपली मस्त कांद्याची पेस्ट तयार झाली आहे. आणि उन्हातून आणल्यावर पंख्याखाली ठेवायला विसरू नका, नाहीतर कांदा खराब होतो. कांद्याची पेस्ट